नमस्कार मित्रांनो, मी अक्षय गोले तुमच्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतोय फिजिक्स विथ अक्षय गोले मध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्क्युलर मोशन म्हणजे काय असतं ते, अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय, त्यांची डेफिनेशन काय, त्यांचं आपण डिराईव्ह कसं करू शकतो, त्यांचा फॉर्म्युला काय येते. पण तत्पूर्वी तुम्ही जर या आधीचे आपले व्हिडिओज मिस केले असतील तर या वरती दिलेल्या आय बटन वरती नक्की क्लिक करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात नक्की सर्क्युलर मोशन म्हणजे काय असतं ते. सो मित्रांनो, आता आपल्याला बघायचं एक्झॅक्टली सर्क्युलर मोशन काय आहे, सर्क्युलर मोशनची डेफिनेशन काय किंवा त्याची व्याख्या काय आहे. सो आपल्याला रफली असं म्हणता येईल की इफ अन ऑब्जेक्ट इज मूव्हिंग अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल देन द ऑब्जेक्ट इज सेड टू बी इन अ सर्क्युलर मोशन. म्हणजे काय, तर म्हणजे असं आहे की कन्सिडर करा एक ऑब्जेक्ट आहे, हा ऑब्जेक्ट एखाद्या सर्कलच्या सर्कम्फरन्स वरून फिरतोय. सो हा ऑब्जेक्ट आहे, हा या सर्कलच्या सर्कम्फरन्स वरून फिरतोय. सो जेव्हा हा ऑब्जेक्ट असा सर्कलच्या सर्कम्फरन्स वरून फिरत असेल तेव्हा आपल्याला असं म्हणता येईल की हा जो ऑब्जेक्ट आहे हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. बाय द वे, एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी किंवा सर्क्युलर मोशन डिफाईन करण्यासाठी त्या ऑब्जेक्टनी पूर्ण सर्कल कव्हर केलं पाहिजे असं कुठलंही बंधन त्याच्यावरती नाहीये. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की समजा एखादा नागमोडी रस्ता आहे, ज्या रस्त्यावरती गाडी झालीये आणि ती कुठल्याही एखाद्या वळणदार रस्त्यावरून वळण घेत असेल किंवा टर्न होत असेल तर त्यावेळेस ती कार, ते व्हेकल हे सुद्धा तेवढ्या पॅच पुरतं, तेवढ्या कर्व पाथ पुरतं ते सर्क्युलर मोशन परफॉर्म करतंय असं आपल्याला म्हणता येईल. सो मित्रांनो, जर आपल्याला सर्क्युलर मोशन शिकायची असेल तर आपल्याला सर्क्युलर मोशनच्या संदर्भातल्या खूप साऱ्या कन्सेप्ट, खूप सारे फिनॉमिनन शिकावे लागतील. सो त्यातली पहिली जी कन्सेप्ट आहे, महत्वाची कन्सेप्ट आहे, त्याला म्हणायचं अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आता हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट एक्झॅक्टली काय असतं हे थोडंसं डायग्रामॅटिकली बघूयात. कन्सिडर करा की हा जो ऑब्जेक्ट आहे हा या सर्क्युलर पाथ वरती फिरतोय आणि हा ज्या सर्क्युलर पाथचा जो हा ओ जो आहे हा त्याचा सेंटर आहे. ठीक आहे. सो ऑब्जेक्ट जो आहे हा ए पोझिशनला आहे आणि हा ऑब्जेक्ट आता ज्या पोझिशनला आहे ए पोझिशनला, त्या पोझिशन पासून आपण जर सेंटर कनेक्ट केलं तर ती जी कनेक्ट करणारी जी लाईन आहे किंवा तो जो वेक्टर आहे त्याला म्हणायचं आपण पोझिशन वेक्टर किंवा रेडियस वेक्टर. जर आपण सेंटरला ओरिजिन कन्सिडर केलं तर तो जो पार्ट आहे त्याला म्हणतो आपण पोझिशन वेक्टर, नाहीतर रेडियस वेक्टर असं म्हणलं तरी चालेल आपल्याला. सो ओ ए जो आहे हा आहे रेडियस वेक्टर. ठीक आहे. सो असं कन्सिडर करूयात की हा जो पार्टिकल आहे हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करताना या ए पॉइंट पासून निघून हा बी पॉइंट पर्यंत पोहोचलाय. आता परत एक काम करूयात की बी पॉइंट आणि ओ हे दोन्ही जॉईन करूयात. सो आता जो पोझिशन वेक्टर असणार आहे किंवा आता जो रेडियस वेक्टर असणार आहे तो झाला ओबी. ठीक आहे. ओके, करेक्ट आहे. सो आता पॉइंट ए पासून ऑब्जेक्ट हा पॉइंट बी पर्यंत गेलेला आहे तर त्याचं लिनियर डिस्प्लेसमेंट काय आहे, तर ए आणि बी याला जॉईन करणारी जर एक लाईन काढली किंवा एक सेगमेंट काढली तर ते आपल्याला डिनोट करतं की ए आणि बी मध्ये किती डिस्प्लेसमेंट झालंय ते. पण आपल्याला इथे लिनियर डिस्प्लेसमेंट नाही बघायचंय, आपल्याला इथे अँग्युलर डिस्प्लेसमेंट बघायचंय. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे एक्झॅक्टली काय, तर हा जो रेडियस वेक्टर टर्न झालेला आहे ओ ए पासून ते ओबी पर्यंत. सो हा टर्न होताना यांनी सेंटर पाशी जो अँगल क्रिएट केलेला आहे, समजा तो अँगल आहे थीटा. सो हा जो अँगल आहे थीटा, हा थीटा अँगल म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो एखाद्या ऑब्जेक्टनी सेंटर पाशी जो अँगल सबटेंड केलेला आहे सर्क्युलर मोशन किंवा कर्व पाथ वरून ट्रॅव्हल करताना, तो अँगल आहे, तो असणार आहे त्याचा अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. सो मित्रांनो, जसं लिनियर डिस्प्लेसमेंट ही एक वेक्टर क्वांटिटी आहे तसंच अँग्युलर डिस्प्लेसमेंट ही पण एक वेक्टर क्वांटिटी आहे. आणि जर ती वेक्टर क्वांटिटी आहे तर त्याचं आपल्याला मॅग्नेट्यूड तर कळेलच. ठीक आहे. पण आपल्याला त्याची डायरेक्शन पण बघायची आहे. सो डायरेक्शन कशी फाइंड आउट करणार अँग्युलर डिस्प्लेसमेंटची. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंटची जी डायरेक्शन आहे ती आपण फाइंड आउट करतो बाय राईट हँड रूल किंवा ज्याला आपण म्हणतो राईट हँड स्क्रू रूल. ठीक आहे. सो कन्सिडर करा हे आपलं पाथ आहे, हे आपला जो ऑब्जेक्ट आहे तो पॉइंट पोझिशन ए पाशी आहे, तो तिथून पोझिशन बी पाशी गेला आणि ते करताना तो डायरेक्शन त्याचा ए पासून बी पर्यंत आहे. ठीक आहे. सो पहिल्यांदा तो ओ ए पासून तो ओ बी कव्हर केलाय. सो आपला राईट हँड घ्या, तो राईट हँडचं जे आपलं मनगट आहे ते ओ पाशी ठेवा
ठीक आहे, आणि तो ज्या डायरेक्शन मध्ये गेलेला आहे त्या डायरेक्शन मध्ये आपले फिंगर्स कर्ल करा. सो इथून तुम्ही ज्या डायरेक्शन मध्ये फिंगर्स कर्ल केले, म्हणजे तुमच्या साईडने दाखवायचं झालं तर मला असं म्हणता येईल की ओ ए असा आहे आणि त्या डायरेक्शन मध्ये फिंगर्स कर्ल केले, तर अंगठा जो आहे हा अंगठा आपल्याला दाखवतोय डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. याला राईट हँड स्क्रू रूल असंही म्हणतात. राईट हँड स्क्रू रूल म्हणजे काय, तुम्ही मार्केटमध्ये मिळणारे ते स्क्रूज बघितले असतील. सो ते स्क्रू समजा आपण एखाद्या लाकडामध्ये स्क्रू टाईट करतोय, सो टाईट करताना आपण जेव्हा स्क्रू ड्रायव्हरनी स्क्रू राईट हँड साईडला फिरवू, म्हणजे त्याचं डिस्प्लेसमेंट असं करूयात आपण, राईट हँड साईडला फिरवूयात, तसा तो स्क्रू जो आहे हा लाकडाच्या आतमध्ये शिरत जातो. सो तुम्ही इकडे फिरवल्यानंतर तो स्क्रू पुढच्या डायरेक्शन मध्ये घुसतोय. सो यालाच आपण म्हणतोय ते आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो इथे आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट जे मिळणार आहे ते असणार आहे हे जे दोन्ही वेक्टर आहेत, या दोन्ही वेक्टरच्या परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये, म्हणजे हे दोन्ही वेक्टर ज्या प्लेन मध्ये आहेत त्या प्लेनला ओ ए आणि ओ बी हे जे दोन्ही वेक्टर आहेत हे ज्या प्लेन मध्ये आहेत त्या प्लेनच्या परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये असणारे अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन. जर आपण उलट केलं, म्हणजे ओबी पासून ओ ए करत असेल, तर तुम्ही राईट हँड स्क्रू रूल वापरून बघा, तुम्हाला असं कळेल की या अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन जी आहे ती एक्झॅक्टली अपोजिट येते. म्हणजे जसं स्क्रू फिरवताना आपण इकडे फिरवत असू तर तो आतमध्ये सरकतोय, तर उलट्या डायरेक्शन मध्ये फिरवलं आपण तर तो बाहेरच्या डायरेक्शन मध्ये निघतोय. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट चेंज होते जर आपण ओ ए कडून ओबी कडे जात असेल किंवा ओबी कडून ओ ए कडे जात असेल. दोन्ही केसमध्ये अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन जी आहे ही चेंज होते. सो मित्रांनो, अँग्युलर डिस्प्लेसमेंट बद्दल आपण समजून घेतलं. आता आपण बघूयात अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे एक्झॅक्टली काय असतं ते. सो अँग्युलर व्हेलॉसिटीची डेफिनेशन अशी आहे, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड एज अँग्युलर व्हेलॉसिटी. ठीक आहे, सो आपल्याला काय सांगितलंय, आपल्याला माहिती आहे की अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय, तर आपल्याला सरळ सरळ आहे की अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट जे आहे त्याला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू टी, आपल्याला मिळून जाईल अँग्युलर व्हेलॉसिटी. म्हणजेच आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे ना ती ओमेगाने डिनोट करतात. ठीक आहे. सो मॅथमॅटिकल स्टेटमेंट कसं होईल, हे वरचं जे डेफिनेशन दिले त्याचं मॅथमॅटिकल स्टेटमेंट होईल ओमेगा इज इक्वल टू डी थिटा बाय डी टी. आता हा जो आहे हा वेक्टर क्वांटिटी आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे, म्हणून आपण इथे बार दिलेला आहे, म्हणजे वेक्टर दिलेला आहे. सो वेक्टर ओमेगा इज इक्वल टू डी थिटा बार बाय डी टी. सो मित्रांनो, अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय ते आपण पाहिलं, अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय ते आपण पाहिलं. आता आपण पाहूया रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. सो आताची डायग्राम आपल्याला आठवते, ही डायग्राम अशी होती जेव्हा ऑब्जेक्ट हा ए पोझिशनला आहे, जो ओ आणि ए हे जे लाईन सेगमेंट जॉईन करते त्याला आपण म्हणतो त्याचा रेडियस वेक्टर, म्हणजेच त्याची जी रेडियस आहे ती रेडियस आहे आर. काही याच्यानंतर तो ऑब्जेक्ट जो आहे काही टाइम मध्ये ड्युरेशन मध्ये तो ऑब्जेक्ट ए पासून तो बी पर्यंत जातोय, म्हणजेच इथपासून तो बी पर्यंत जातोय. सो त्यांनी जो आर्क कव्हर केलेला आहे किंवा त्यांनी जे डिस्टन्स कव्हर केले, लक्षात ठेवा डिस्प्लेसमेंट नाही म्हणतोय मी, डिस्टन्स म्हणतोय. सो त्यांनी जे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे ते डिस्टन्स आहे एस. ठीक आहे. सो आपल्याला आता बघायचंय की लिनियर व्हेलॉसिटी काय आणि अँग्युलर व्हेलॉसिटी काय ते. सो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण अँगल थीटाची डेफिनेशन कशी केलेली होती, थीटा इन रेडियन, त्याची डेफिनेशन आठवते का, मॅथमॅटिक्स मध्ये झालेली आपल्याला 11th. सो ही डेफिनेशन अशी आहे की थीटा इज इक्वल टू एस अपॉन आर. करेक्ट आहे, थीटा इज इक्वल टू एस अपॉन आर. सो वी कॅन से दॅट एस इज इक्वल टू आर इंटू थीटा. एस काय आहे, एस आहे डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलंय ते ए पासून ते बी पर्यंतचा. ठीक आहे. नाव डिफरन्शिएटिंग इट विथ बोथ साइड विथ रिस्पेक्ट टू टी. सो आपल्याला काय मिळेल, डीएस बाय डी टी इज इक्वल टू डी बाय डी टी ऑफ आर इंटू थीटा. आता आता जे सध्या जे आपण करतोय ते स्केलर फॉर्म मध्ये करतोय, त्यामुळे इथे आर ची जी मॅग्नेट्यूड आहे, आरचा जो मॅग्नेट्यूड आहे म्हणजे रेडियस जी आहे सर्कलची ती काही चेंज होणार नाहीये. सो म्हणून आपण आर कॉन्स्टंट घेऊयात. सो आपल्याला असं म्हणता येईल की डीएस बाय डी टी इज इक्वल टू आर इंटू डी बाय डी थिटा बाय डी टी. करेक्ट आहे. सो व्हॉट इज डीएस बाय डी टी, व्हॉट इज डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स अपॉन टाइम इज स्पीड, म्हणजेच व्ही लिनियर व्हेलॉसिटी आपण म्हणूयात त्याला. सो व्ही इज इक्वल टू आर इंटू व्हॉट इज डी थिटा बाय डी टी. डी थिटा बाय डी टी इज अ angular velocity. Correct. So we can say that v is equal to r into omega, that is linear velocity is equal to r, that is the radius of a circle into its angular velocity.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. पुढचा व्हिडिओ आपण कुठल्या टॉपिकवर बनवायचा हे देखील खाली आम्हाला कमेंटमध्ये लिहून पाठवा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन वरती हिट करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.